मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रू किराणा ग बघून मन काय भराना ग It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय ही तर फक्त सुरुवात आहे, अजून थोडं थांबा. शब्द आहे आपला, जिथं उभा राहील तिथं गर्दी जमा करा. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. शिवरावांना स्वागत आहे तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनलचा प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्ट व्हिडिओ सोबत आजचा काही व्हिडिओ आहे तो पद्धतशीरमध्ये एकदम विशाळ 3D एडिटेड स्टेटिंग घेऊन आलो आहे. त्यासोबत एकदम विशाळ आहे, त्यामुळे नादच करू नका. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर प्रिव्ह्यू स्टार्टिंगला बघितला आहे त्याच प्रकारे नक्की लाईक करून टाका आणि त्यासोबत व्हिडिओ कसा वाटला तो नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. कारण काय आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यामध्ये आपण फक्त टॉप 5 ओनली निवडून तुम्हाला शाउट आउट नेक्स्ट व्हिडिओमध्ये देत असतो. त्यामुळे नक्की व्हिडिओला कमेंट करा, एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यासोबत तुम्हाला आपल्या चॅनलचे अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये 18 टॉपिक येतो. प्रत्येक व्हिडिओ बघायचं व शिकायचं असेल तर पण फ्री मटेरियल सोबत तर काय करायचं, आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून जे शरीर बेल आयकॉन घंटी ती ऑलरेडी सेट करायची आहे, म्हणजे तुम्हाला आपले जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते फ्रीमध्ये डेली मिळाले जाईल. आणि त्यासोबत आपले जे काही फ्री मटेरियल असते त्याची पण नोटिफिकेशन देत असतं बेल आयकॉनची घंटी आणि त्यासोबत आपले डेलीची व्हिडिओ आहे त्याची पण देत असतं. त्यामुळे नक्की ऑलरेडी सेट करा. आणि त्यासोबत तुम्हाला आजचे काही व्हिडिओचे जे काही मटेरियल आहे ते अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिहिलं, वेबसाईटवर जायचं आहे. पद्धतशीरितीमध्ये तुम्हाला सर्व जे काही मटेरियल आहे व्हिडिओचे ते मिळून जाणार आहे. त्यामुळे काही विषयच नाही, नक्की डाउनलोड करून घ्या. तर वेबसाईटवर मिळून जाईल नो पासवर्डमध्ये. आणि त्यासोबत तुम्हाला मी आज सांगितलं आहे नवीन रूल काढलेले आहेत, तर म्हणून तुम्ही आजचा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण बघितला तरच तुम्हाला इथून पुढचे काही जे काही आपले व्हिडिओ येणार आहे तर त्याला विदाऊट पासवर्डमध्ये मिळून जाईल. तर हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघायचा आणि शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे सपोर्ट मिळत नाही म्हणून त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर भाऊ तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला खूप सारा सपोर्ट द्यायचा आहे तरच तुमचा व्हिडिओ नेक्स्ट पासवर्डमध्ये मिळेल. आणि त्यासोबत तुम्हाला अगदी फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण की आपण टेलिग्राम चॅनलमध्ये रिडिंग ऑफ जे काही मटेरियल आहे दिवसासाठी ते अपलोड करत असतो. त्यामुळे काही विषय नाही, नक्की जॉईन करा. आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग करताच काही प्रॉब्लेम अडचणी असेल तर बेस्ट कॉमेंटचे घ्यायचं आपल्या इंस्टाला फॉलो करायचं आहे, कारण की आपण इंस्टावर एडिटिंग करताची जे काही प्रॉब्लेम्स अडचणी असेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पर्सनल मेसेजचे उत्तर तुमचे सोडून देत असतो. वस्तूला अपडेट होऊन कळत असतो. त्यामुळे काही विषय नाही, नक्की फॉलो करा. चला ना पण जरा न करता आजचा जो काही फुल कडक व्हिडिओ आहे तर एडिटिंग करायला सुरुवात करूया. आपल्याला आजच्या एडिटिंगला जे काही अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार त्यासाठी आपण मोबाईलच्या स्क्रीनच्या मेंडूत आले. तर अलाइट मोशन ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरती लिंक दिली आहे, तर वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला जर का तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबत टेलिग्राम चॅनल पण पिन आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामुळे काही विषय नाही, नक्की जॉईन करा टेलिग्राम चॅनल. आणि त्यासोबत व्हिडिओचे जे काही मटेरियल आहे ते वेबसाईटवरती मिळणार आहे, त्यामुळे वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्या. बेटमार्क 3D शेक इफेक्ट जे काय ते वेबसाईटवर आहे ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपण जे आहे काय ते आधीच इनपुट करून ठेवलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये घेऊन चालतो. तर तुम्ही ते बघू शकता. साधे सिम्पली डाटा ऑफ असल्या कारणासाठी काय तुमच्यासमोर अलाइट मोशनचा काही इंटरफेस तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर काय तुमच्यासमोर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता बेटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन 3D कॅमेरा इफेक्ट प्रेसेट बाय प्रणव क्रिएशन. जे काही दोन्ही प्रोजेक्ट आहे ते आपण इथे दोन्हीचा आधी इम्पोर्ट करून ठेवले. त्याच्यामध्ये तुम्हाला काही विषय नाही, तुम्ही करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जो काही बेटचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये जाणार आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर काय तुमच्यासमोर 2 एक्स्ट्रा लेअर मिळतील, त्यासाठी सिम्पली डिलीट करायचे आहे. तर डिलीट केल्यानंतर तुमच्यासमोर काही 14 सेकंडचे डायलॉग सॉन्ग ऐकलेले आहेत, त्यामुळे काय विषय नाही लागला. त्याच्यानंतर फर्स्ट नंबरच्या भेटू देऊन प्लस सेकंड क्लिक करा. त्याच्यानंतर इमेजचे ऑप्शन जावा. त्याच्यानंतर जे पिक्सल काय त्याच्यानंतर 3D कॅमेरावर क्लिक करा. 3D कॅमेरावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बॅकग्राऊंड मिळेल. ते बॅकग्राऊंड करून मोठा अशा दुसरा ऑप्शन -90 डिग्री अँगल करा. तिसरा ऑप्शन अशा प्रकारे झूम करा. त्याच्यानंतर तुम्हाला काय येते काही सर्व लेअर एकसाठी तुम्हाला मी खेचून दाखवणार आहे जादू करून. त्यासाठी जादू बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यानंतर प्लस क्लिक करून व्हिडिओ त्याच्या मटेरियल बघण्यात गेल्यानंतर मोठा अशा दुसरा ऑप्शन ॲड करा. तिसरा ऑप्शन अशा प्रकारे ॲड करून तुम्हाला लहान करायचं. त्याच्यानंतर पहिलं ऑप्शन इथे ॲडजस्ट करा. प्लस क्लिक करून तुम्हाला काय यायचं आहे सेकंड आहे तुमचा काही पेन जे आहे
मटेरियल फोटोमध्ये जो आपला काही सेकंड पेज असणार आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे, साडी सिम्पली ॲड करायचं आहे. तर बघू शकता ही तर फक्त सुरुवात आहे. अजून थोडं थांबा. हा सेकंड पेज ॲड करून मोठरांचा दुसरा ऑप्शन जायचं आहे. -90 डिग्री अँगल करून तुम्हाला काय करायचं आहे, साडीमध्ये अशा प्रकारे झूम करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन जाऊन -90 डिग्री ठेवून पहिल्या ऑप्शन यायचं आहे. तर अशा प्रकारे इकडे सेट केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे साडीमध्ये वर प्लस आयकॉन करून व्हिडिओवरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे. मटेरियल फोटोमध्ये गेल्यानंतर तिसरा जो काय आपला पेज आहे तो तुम्हाला साडीमध्ये इकडे ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर मोठरांचा दुसरा ऑप्शन जायचं आहे. तर याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दुसरा ऑप्शन जाऊन -90 डिग्री अँगल करायचं, नंतर थोडं झूम करा. त्याच्यानंतर पहिलं ऑप्शन अशा प्रकारे इकडे पेंजीला सेट करून द्यायचं आहे. तर इथे सेट केल्यानंतर काय यायचं आहे, परत प्लस आयकॉनची क्लिक करतो की इमेजवरती जायचं आहे. मटेरियल फोटोमध्ये गेल्यानंतर तुमचा काही पुढचा जो काही पेंज आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इकडे ॲड करायचा आहे. मोठरांचा दुसरा ऑप्शन -10 डिग्री अँगल करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर काय यायचं आहे, तुम्हाला थोडंसं झूम करून पहिलं ऑप्शन इकडे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर काय यायचं आहे, प्लस आयकॉन करून व्हिडिओ द्यायचा आहे. मटेरियल फोटोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय तुमचा काय जो लास्ट पेंजी राहिलेला आहे तो काय ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला काय ॲड करा. त्याच्यानंतर मोठरांचा दुसरा ऑप्शन अशा प्रकारे -90 डिग्री अँगल करून घ्या. त्याच्यानंतर केल्यानंतर काय यायचं आहे, तिसरं ऑप्शन थोडं झूम करून पहिलं ऑप्शन इकडे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इकडे ॲडजस्ट करून घ्या. तर याच्यानंतर काय यायचं आहे, तुमचा जो काही फर्स्टचा काही वरचा जो काही पेंज होता तर तो आपण थोडा वरती सरकून घ्यायचा आहे. म्हणजे पद्धतशीरितीमध्ये जो काही 3D फिट आहे तो बसणार आहे. त्याच्यानंतर प्लस क्लिक करून व्हिडिओ जावा, मटेरियल फोटोमध्ये जावा. तर मटेरियल फोटोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे तुमचा जो काही लास्ट पेंज आहे तो ॲड करून -10 डिग्रीमध्ये करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे -10 डिग्री अँगल. त्याच्यानंतर तिसरं ऑप्शन थोडं झूम करा, पहिलं ऑप्शन इकडे ॲडजस्ट करून घ्या. तर अशा प्रकारे पेंजी जी काय आपण ते ॲडजस्ट केले आहेत. त्याच्यानंतर काय प्लस क्लिक करून व्हिडिओ द्यायचा आहे. मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला एक इमेज मिळेल तो ॲड करा. मोटरच्या दुसरा ऑप्शन जावा, दुसरा ऑप्शन जाऊन -10 डिग्री अँगलमध्ये तुम्हाला इमेज कन्वर्ट करून घ्यायचं आहे. तर केल्यानंतर काय यायचं आहे, तुम्हाला इमेजला इकडे थोडं झूम करून पहिलं ऑप्शन इकडे सेट करायचं आहे. तर अशा प्रकारे इकडे सेट केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला प्लस सायकलची एक चिप देऊन इमेजला अशा प्रकारे खाली खेचायचं आहे. तर इथे खेचल्यानंतर बघू शकता. त्याच्यानंतर परत पुढचं एक चिप द्यायची 10 सेकंद पुढे, परत इमेजला अशा प्रकारे वरती काही खेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मिडला. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर ॲनिमेशन झालेलं आहे. त्याच्यामुळे काही विषय नाही. त्याच्यानंतर पण काय करायचं आहे, तुम्हाला साडीमध्ये इथे प्लस सायकल इकडून व्हिडिओ द्यायचा आहे आणि तुम्हाला ओरे मिळेल तो ॲड करा. फायरवुडला ॲड केल्यानंतर बिल्डिंग ऑफिस मोटर तिसरं ऑप्शन झूम करा. त्याच्यानंतर काय आहे, बिल्डिंग ऑफिस लावून लाईटिंगचे ऑप्शन येतो, लाईटिंग करून टाकायचं आहे. लाईटिंग केल्यानंतर बघू शकता राडा इफेक्ट आला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय सर्व इकडे लेअर खेचण्यासाठी माझ्याकडे एक जादू ती बघायची असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. केलं तर चला दाखवूनच देतो जादू. त्याच्यानंतर काय या प्लस क्लिक करून ऑल सिलेक्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला घ्यायचं आहे सॉंगला अनसिलेक्ट करायचं, ओरिजिनल अनसिलेक्ट करून डायगोडीच्या लास्टला या बटनवरती क्लिक करून लेअर खेचून घ्यायचं आहे. तर जादू दाखवले त्यामुळे काय विषय ना, टाळ्या टाळ्या वाजवा टाळ्या. त्याच्यानंतर काय तुम्हाला जी काही उरली आहे ती तुम्हाला इमेजच्या सेकंड लास्ट लेअरवरती टाकायची आहे बॅकग्राऊंडच्या. तर अशा प्रकारे टाकल्यानंतर तुमचा जो काही 3D पॅड आहे तो परफेक्टमध्ये बसवायचा असेल तर त्यासाठी घ्यायचं आहे बॅकग्राऊंडच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. मोटरांच्या दुसरं ऑप्शन अशा प्रकारे बॅकग्राऊंड एवढं झूम करायचं आहे. तर जी काही हाईट विथ आहे ती तुम्हाला परफेक्ट सेट करायची आहे. तर तुम्हाला मी काय एक स्क्रीनशॉट दाखवतो. तर तशा प्रकारे तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी स्क्रीनशॉट दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवून देतो. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला विथ हाईट दाखवले तशा प्रकारे बॅकग्राऊंडची परफेक्टमध्ये सेट केली तर तुमचा जो काही 3D इफेक्ट आहे तो परफेक्टमध्ये ॲनिमेशन बसून जाणार आहे. त्यामुळे नक्की अशा प्रकारे सेट करून घ्या. तर सेट केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे साडी सिम्पली आपण जे काही सर्व सेट केलं आहे त्याच्यानंतर 3D इफेक्ट लावायचा आहे. तर 3D इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे प्रोजेक्टमधून आणि आपण जे काही 3D कॅमेरा प्रेसिडिंग आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. तर याच्यामध्ये गेल्यानंतर मला प्लस क्लिक करून ऑल सिलेक्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. प्लस क्लिक करून कॉपी लेअर करून सिम्पली बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो काही ब्रिडचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये जायचं आहे आणि त्या प्लस क्लिक करून पेस्ट लेअर करायचं आहे. तर त्याच्यानंतर काय आहे, तुम्हाला चौकोनावरती क्लिक करायचं आहे. चौकोनावरती क्लिक करून कॅमेराचा ऑप्शन ऑन करायचा आहे. तर तुम्ही त्याच्यानंतर बघू शकता जो काय आपला 3D इफेक्ट आहे तो परफेक्टमध्ये बसलेला आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि त्याच्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्याला एरो क्लिक करा आणि एक्सपोर्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जो काय तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यासाठी 2 मिनिटं गेलं तर वेट करा. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच एक व्हिडिओ लाईक करा, चॅनल बनवला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण की तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे डेली व्हिडिओ एडिटिंगचे कंटेंट्स बघायला शिकायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत तोपर्यंत जिजाऊ जय शिवराय.